नमस्कार, मी डॉक्टर अनिल सदाशिवराव कांबळे, MBBS MD मेडिसिन। गेल्या 20 वर्षापासून मी परभणी येथे वैद्यकीय प्रॅक्टिस करतो। आज आपणा सर्वांना मला सांगताना विशेष आनंद होतो की आम्ही दत्तधाम येथे अबोली हॉस्पिटल प्रायव्हेट लिमिटेड याचा शुभारंभ करत आहे। हे हॉस्पिटल परभणीमधलं सर्वात मोठं 70 बेडचं असलेलं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे। ह्या हॉस्पिटलचं वैशिष्ट्य म्हणजे या हॉस्पिटलमध्ये 30 बेडचं ICU आहे। याच्यामध्ये कोरोनरी केअर युनिटसाठी आम्ही 7 बेड विशेषतः ठेवलेले आहेत। या कोरोनरी केअर युनिटमध्ये आम्ही हृदयरोग, हार्टअटॅकच्या पेशंटच्या सर्व प्रकारच्या आजारांचा आम्ही इथे उपचार करणार आहोत। तसंच ICU आहे आमच्याकडे 13 बेडचं। या 13 बेडमध्ये आम्ही जे अति गंभीर स्वरूपाचे जे आजार असतात त्याच्यामध्ये दमा असेल, अर्धांगवायी असेल, साप चावलेले पेशंट असेल, विष पिलेले पेशंट असतील, अशा सर्व प्रकारांसाठी आम्ही 13 बेडची ICU या ठिकाणी सुविधा आहे। त्यानंतर सर्जिकल पेशंट जे आहेत त्या सर्जिकलच्या पेशंटसाठी आम्हीसुद्धा सर्जिकल ICU या ठिकाणी आहे। ते सुद्धा 10 बेडचं सर्जिकल युनिट या ठिकाणी आहे। अति गंभीर स्वरूपाचे जे आपण ऑपरेशन या ठिकाणी करतो त्या सर्व पेशंटला आपण त्या सर्जिकल ICU आपण ठेवून उपचार करू शकतो। तसेच परभणीमध्ये सर्वात पहिल्यांदा आपल्या अबोली हॉस्पिटल प्रायव्हेट लिमिटेडमध्ये मॉड्युलर OTचा कन्सेप्ट आम्ही घेऊन आलेलो आहे। हे मॉड्युलर OT असे असते की यामध्ये आपण गंभीर स्वरूपाचे जे ऑपरेशन असतात की जे पुणे मुंबई या ठिकाणी होतात तशाच प्रकारचे जे ऑपरेशन आहेत ते आपल्या हॉस्पिटलच्या मॉड्युलर OTमध्ये आपण सहजपणाने ऑपरेशन करू शकतो। यामध्ये मेंदूचे जे आजार असतात, गुडघ्याचे आजार असतात, डोळ्याचे आजार असतात, अशा गंभीर स्वरूपांचे जे आजार असतात अशा सर्व प्रकारच्या आजारांसाठी मॉड्युलर OT एक वरदान ठरते। कारण या मॉड्युलर OTमध्ये होणारं इन्फेक्शन हे सर्वात कमी असतं। या हॉस्पिटलचं वैशिष्ट्य म्हणजे या हॉस्पिटलमध्ये तज्ज्ञ डॉक्टरांची टीम आहे। यामध्ये ऑर्थोपेडिक्स आहेत, सर्जन आहेत, नेफ्रॉलॉजिस्ट आहेत, युरोलॉजिस्ट आहेत आणि आम्हाला दर महिन्यामध्ये व्हिजिट करणारे कॅन्सरचे तज्ज्ञ आहेत, सायकॅट्रिस्ट आहेत आणि म्हणून हे हॉस्पिटल संपूर्ण तज्ज्ञांनी युक्त असलेलं हे परभणीमधलं सर्वात पहिलं आणि सर्वात मोठं असं हॉस्पिटल आहे। यामध्ये आम्ही डायबेटिक क्लिनिकसुद्धा सुरू करत आहेत। डायबिटीसच्या सर्व प्रकारच्या आजारांसाठी या ठिकाणी डायबेटिक सेंटर आहे। तसंच औरंगाबादचे डॉक्टर फटाले मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ओबेसिटी क्लिनिकसुद्धा या आमच्या हॉस्पिटलमध्ये सुरू करत आहेत। तसेच व्यसनमुक्ती केंद्र सर्वात पहिल्यांदा आपण परभणीमध्ये आम्ही या हॉस्पिटलमध्ये व्यसनमुक्ती केंद्र सुरू करत आहे। व्यसनमुक्ती केंद्रामध्ये आपण दारूचे जे पेशंट असतील त्याच्यानंतर ज्यांना तंबाखूचं व्यसन असेल आणि अनेक प्रकारचे जे व्यसनं असतात त्या सर्व प्रकारच्या व्यसनाला मुक्त करण्यासाठी आपण आमच्या हॉस्पिटलमध्ये व्यसनमुक्ती केंद्रसुद्धा आम्ही सुरू करत आहे। आणि हा जो परिसर आहे दत्तधामच्या जवळचा परिसर आहे, अत्यंत स्वच्छ असलेला असा परिसर आहे आणि खेळती हवा आणि एक चांगलं मोठं हॉस्पिटल, सुसज्ज हॉस्पिटल या ठिकाणी आहे। आणि विशेष सांगताना मला अजून एक आनंद होतो की आपल्या हॉस्पिटलमध्ये शिवभोजनाची व्यवस्था आहे। इथले 100 जे ॲडमिट पेशंट असतील त्या सर्व लोकांना फ्रीमध्ये आम्ही मोफत दुपारचं जेवण आम्ही देतो आहे आणि अशा प्रकारचं आमचं हॉस्पिटल एक सुसज्ज हॉस्पिटल आहे। आपण नक्कीच या ठिकाणी एकदा विशेष भेट द्या।